नमस्कार. भाग्यश्री किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज आपण एकदम खास मेनू बनवणार आहोत. आज आपण बघणार आहोत एकदम रेस्टॉरंटसारखी किंवा ढाब्यावर मिळते अगदी तसंच काजू मसाला. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये मी काही छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहे ज्या तुम्हाला मदत करतील परफेक्ट काजू मसाला बनवण्यासाठी. सर्वप्रथम आपण आता इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी छान उकळल्यानंतर त्यामध्ये 3 मीडियम साईजचे कांदे उभे कट करून आणि पाव कप काजू टाकून घेतलेले आहे. या ठिकाणी तुम्ही काजूच्या ऐवजी काजू तुकडा वापरला तरी देखील चालेल. आता हे कांदे आणि काजू आपण ह्या पाण्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून एक 10 ते 15 मिनिटं छान उकळून घेणार आहोत. कांदा हलकासा मऊ झाला की तो आपण पूर्णपणे ह्या पाण्यातून काढून घ्यायचा आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्याचा उग्र वास हा पूर्णपणे निघून जाईल आणि हे जे पाणी आहे हे आपण आता फेकून देणार आहोत. आता आपण हा कांदा आणि काजूची पेस्ट बनवणार आहोत. ह्या पेस्टसाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये उकळवून घेतलेले काजू आणि कांदा टाकून अगदी थोडंसं पाणी टाकून याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, ग्रेव्ही ही छान होण्यासाठी, सिल्की टेक्स्चर येण्यासाठी ही ग्रेव्ही जी असेल कांदा आणि काजूची ही एकदम स्मूथ करायची आहे, म्हणजे बारीक दळायची आहे. आता आपण ही साईडला ठेवून घेऊया आणि पुढील कृती करूया. पुढील कृतीसाठी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. साजूक तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल किंवा बटर टाकू शकतात. आता ह्या तुपामध्ये आपण अर्धा कप काजू छान तळून घेणार आहोत. काजू तळताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि काजू पूर्ण गोल्डन ब्राऊन झाले की ते काढून घ्यायचे आहे. काजू लवकर तळून होतात, त्यामुळे काळजी घ्यायची, ते जळले नाही पाहिजे. आता काजू काढून झाले. आता त्याच तुपामध्ये अगदी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल देखील वापरू शकता. आणि आता आपण यामध्ये खडा मसाला टाकणार आहोत. खडा मसाल्यामध्ये पाव चमचा शहाजिरं, 2 ते 3 दालचिनीचे तुकडे आणि 2 ते 3 वेलदोडे टाकून घेतले. तमालपत्र असेल तर ते देखील टाका. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा बारीक ठेचून तो टाकून घेतलेला आहे. आता हा छान परतून घ्यायचा आहे. आलं आणि लसूण हे छान परतून झालं, त्याचा कच्चापणा पूर्ण निघाला की आपण पुढील कृती करणार आहोत. 1 ते 2 मिनिटानंतर आलं लसूण छान परतून झालंय. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून आता ते टाकून घेतलेले आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा गोल्डन ब्राऊन झाला की त्यानंतर आपण पुढील जिन्नस टाकणार आहोत. कांद्यासोबतच मी एक हिरवी मिरची बारीक कट करून ती टाकून घेतलेली आहे. आता कांद्याचा कलर बदलला आहे. आपण मसाले टाकून घेऊया. मसाल्यामध्ये हळद आणि लाल मिरची पावडर टाकली आहे. शक्यतो तुम्ही या ठिकाणी लाल मिरची पावडरच्या ऐवजी काश्मीरी लाल मिरची असेल तर ती वापरा, त्याने कलर खूप छान येतो. आता पाव कप पाणी टाकून हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. यामुळे कांदा मऊ देखील होईल आणि मसाले छान शिजले जातील. 1 ते 2 मिनिटानंतर आपण एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतलाय तो टाकला आणि तो लवकर मऊ व्हावा म्हणून आपण त्या ठिकाणी मीठ टाकून घेत आहोत. मीठ टाकल्यानंतर याला छान परतून घ्यायचं आहे आणि याला आपण झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं छान शिजवून घेणार आहोत, जेणेकरून टोमॅटो छान मऊ होईल आणि ग्रेव्हीला कलर छान येईल. तुम्ही बघताय टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण यानंतर पुन्हा मसाले टाकून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये थोडीशी लाल मिरची पावडर, धना पावडर आणि गरम मसाला टाकून घेतलेला आहे. हे छान मिक्स करून यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला पुन्हा छान शिजवून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पाणी टाकत आपण ही ग्रेव्ही जर बनवली तर ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी छान येते आणि त्याला टेक्स्चर देखील छान येतं. आपण या ठिकाणी काजू मसाला बनवत आहोत. काजू करीसाठी पाण्याचा वापर हा जास्त असतो, काजू मसाल्याला पाणी हे कमी असतं. आता आपण यामध्ये कांदा आणि काजूची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ही पेस्ट टाकल्यानंतर याला छान मिक्स करायचं आहे. तुम्ही बघताय भाजीचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. हे छान मिक्स करायचं आहे. 1 3 ते 4 मिनटं याला मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. साधारण ही ग्रेव्ही शिजण्यासाठी एक 5 ते 6 मिनटं लागतात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी पाणी टाकून ग्रेव्ही छान शिजवून घेतलेली आहे. आता झाकण ठेवून याला एक 2 ते 3 मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटानंतर ग्रेव्ही छान तयार झाली आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. वरून कसुरी मेथी टाकून घेतली आहे. ऑप्शनल आहे पण चव छान येते म्हणून मी टाकली आहे. आता यामध्ये तळून घेतलेले काजू टाकून घ्यायचे आणि याला छान मिक्स करायचं आहे. मिक्स करण्यापूर्वी मी 1.5 चमचा तूप घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटर वापरू शकता आणि 2.5 ते 3 चमचे फ्रेश क्रीम टाकून घ्यायची आहे. यामुळे भाजीचं टेक्स्चर आणि सिल्की भाजी तयार होते, खायला खूप छान लागते. हे सगळं छान मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची.
जेणेकरून काजू हे क्रंची राहतील. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून याला गरमागरम सर्व करायचं आहे. अशा पद्धतीने काजू मसाला छान खाण्यासाठी तयार झालेला आहे. अशा पद्धतीने काजू मसाला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. खूप सोपी रेसिपी आहे, खूप टेस्टी आहे. हॉटेलच्या टेस्टपेक्षा याची टेस्ट अतिशय भारी लागते. अशा पद्धतीने काजू मसाला तुम्ही पराठा, नान, चपाती किंवा रोटीसोबत खाऊ शकतात. आता गरमागरम काजू मसाला आपण सर्व करून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपीसाठी भाग्यश्री किचन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे माझे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्यापर्यंत येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढची रेसिपी बघायला विसरू नका. पुढच्या रेसिपीमध्ये आपण कैरीचे वेगवेगळे पदार्थ बघणार आहोत. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.